हॅलो मित्रांनो, आज आपला इंग्लिश स्पीकिंगचा हा 5वा दिवस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सहजपणे आपल्याला कसं शिकता येईल, म्हणजे एक कृती करायची आपल्याला. कुठली कृती करायची आहे? आपण डायरेक्टली स्टार्ट करूया. आपल्याला विनंती करायची आहे. मेक रिक्वेस्ट. आपण करतो की नाही विनंती? येस ऑर नो? येस, आपण विनंती करतो. विनंती करणे ही आपली काय? विनंती करणे ही आपली कृती आहे. नो, विनंती करणे ही आपली काय आहे? कृती आहे, ऍक्शन आहे ते आपली. नो, दॅट इज आवर ऍक्शन टू मेक request. So we do the action of making request, and in order to perform this action in the verbal form, म्हणजे ही ऍक्शन आपल्याला कशामध्ये करायची आहे? बोलण्याच्या कृतीमध्ये करायची. काय? बोलण्यातून. ही ऍक्शन आपल्याला कशातून करायची आहे? बोलण्यातून. न बोलता देखील ऍक्शन करता येऊ शकते. फॉर एक्झाम्पल, हात जोडून, म्हणजे आपण म्हणतो की हात जोडून विनंती करतो, पण हात जोडूनचा प्रत्येक वेळी अर्थ विनंती करणे असाच लागेल असं नसतं. म्हणून आपल्याला प्रत्यक्ष बोलण्यातून ती कृती करायची. म्हणून आपल्याला काय करायचं आहे? विनंती करायची आहे. राईट? तुम्ही विनंती करता की नाही करत? प्रत्येक जण या जगामध्ये विनंती करतो. मानवी संवादामध्ये, मानवी संभाषणामध्ये विनंती करणे हा देखील एक पार्ट आहे. आणि मग ज्यावेळी आपण विनंती करतो त्यावेळी आपण काय बोलतो ते आपण आज बघणार आहोत. विनंती करण्यासाठी आपण काय म्हणतो? कृपया माझ्यासाठी हे करा. कृपया पाण्याचा एक ग्लास भरून आण. कृपया ही समस्या सोडवण्यासाठी मला मदत करा किंवा कर. आता इथे आपण काय केलं माहितीये का? विनंतीसाठी मुद्दामून हा कृपया शब्द कॉमन ठेवला आहे. प्लीज, त्याला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? प्लीज असं म्हणतो. राईट? कृपया, प्लीज. इंग्रजीमध्ये ते जास्त सहजपणे बोलतो आपण. मराठीमध्ये आपण कृपया वगैरे नाही म्हणत. आपल्या टोनवरून ते कळतं की आपण विनंती करतोय म्हणून. प्लीज डू दिस फॉर मी. माझ्यासाठी हे करा. किंवा प्लीज ब्रिंग अ ग्लास ऑफ वॉटर फॉर मी. आता आपण हे जे प्लीज जर काढून टाकला इथून, किंवा इथून कृपया काढून टाकला, तर ही सगळी वाक्य कशामध्ये जातात? ऑर्डर सेंटेन्स मध्ये जातात. कशा जातात? ऑर्डर सेंटेन्स म्हणतो आपण त्याला. नो, त्यालाच आपण काय म्हटलं होतं काल परवाच्या लेक्चरमध्ये? इम्परेटिव्ह सेंटेन्स. सूचना देण्यासाठी देखील आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सचा वापर करतो. पण तो इम्परेटिव्ह सेंटेन्सलाच, म्हणजे ऑर्डर सेंटेन्सलाच फक्त प्लीज लावला, मराठीमध्ये कृपया लावला, की ते वाक्य काय होतं? विनंती होऊन जातं. सो प्लीज डू दिस फॉर मी. आणि ते बोलण्याची एक पद्धत असते. नो, देर इज अ स्टाईल टू स्पीक, and on the basis of this style it is understood that what you are exactly doing, means your tone, your expressions, your gestures, your style of speaking, that convey the matter of your message. No, so that is important. माझ्यासाठी हे करा. माझ्यासाठी हे करा. डू दिस फॉर मी. मला तिकडे घेऊन चाल. टेक मी देअर. और ब्रिंग अ ग्लास ऑफ वॉटर फॉर मी. पाण्याचा एक ग्लास भरून आण. नो, पाण्याचा एक ग्लास भरून आण. आज आपण थोडंसं चेंज पण करणार आहोत आपल्या ह्या लर्निंगच्या पॅटर्नमध्ये. तो चेंज काय असणार आहे? अतिशय म्हणजे मजेदार चेंज असणार आहे. तुम्हाला मजा येईल त्याची. आपण ते प्रत्यक्ष प्रयोगाच्या माध्यमातून करून बघू. सो प्लीज ब्रिंग अ ग्लास ऑफ वॉटर फॉर मी. ही समस्या सोडवण्यासाठी मला मदत करा. हेल्प मी. काय याच्यामध्ये महत्वाचं काय? मदत करा. भरून आण. आण असं आहे नो. हे करा म्हणजे ऑर्डर सेंटेन्सचं जे मूळ क्रियापद असतं ते शेवटी असतं मराठीत, आणि इंग्रजीमध्ये ते आधी घेतो आपण. नो, प्लीज डू. डू कुठे आहे? तिकडे करा. ब्रिंग, आण. हेल्प, शेवटी मदत करा. नो, समस्या सोडवण्यासाठी मला मदत करा. लाईक दिस ओनली. सो दीज आर द थिंग्स ऑफ ग्रामर. हे ग्रामर पण आहे आणि तुम्ही डायरेक्ट बोलू पण शकतात. म्हणजे जर तुम्हाला ज्या ज्यावेळी विनंती करायची असेल त्यावेळी तुम्ही फक्त काय केलं पाहिजे? डिरेक्टली तुम्ही ऑर्डर सेंटेन्सचा वापर करा. आणखी एका गोष्टीचा आपण वापर करत असतो, ती गोष्ट म्हणजे कॅन यू प्लीज क्लोज द डॉर. नो, म्हणजे हा क्लोज द डॉरच्या आधीच आपण काय करू शकतो माहितीये का? क्लोज द डॉरच्या आधी म्हणजे दरवाजा बंद कर ही ऑर्डर पण असू शकते. प्लीज क्लोज द डॉर हे देखील इम्परेटिव्ह टाईप मधलं रिक्वेस्ट आहे. पण कॅन यू प्लीज क्लोज द डॉर हे अधिक फॉर्मल होतं. कॅनचा वापर करून आणि विलचा वापर करून देखील आपण विनंती करू शकतो. म्हणजे विनंती करणे ही ऍक्शन परफॉर्म करण्यासाठी आपल्याला काय करता येतं?
एकतर ऑर्डर सेंटेन्स आपण ज्याला इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणतो ते, किंवा क्वेश्चन त्याला आपण इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो नो, म्हणजे प्रश्नार्थी वाक्य किंवा आज्ञार्थी वाक्य यांचा वापर करतो. हे काय, कॅन यू प्लीज क्लोज द डोअर, माझ्यासाठी डोअर बंद म्हणजे दरवाजा बंद करू शकतो का. ऍक्च्युली हा प्रश्न आहे, पण तो प्रश्न कसा आहे, ऑर्डर टाईप, ऑर्डर म्हणजे रिक्वेस्ट टाईप मध्ये आहे. क्लोज द डोअर म्हणजे मला सांगायचं काय, दरवाजा बंद कर. पण असं सांगण्यासाठी मी अतिशय औपचारिकपणे काय सांगतोय, कॅन यू प्लीज क्लोज द डोअर, तू दरवाजा बंद करू शकतो का. म्हणजे आपण त्याच्या क्षमता विचारतोय का, तर अजिबात नाही. याला इंग्रजीमध्ये प्रॅग्मॅटिक्स असं म्हणतात. प्रॅग्मॅटिक्स म्हणजे भाषेबरोबर कसं आपण कृती करतो, किंवा कृती करण्यासाठी कसं आपण भाषेचा वापर करतो, त्याचा अर्थ होतो प्रॅग्मॅटिक्स. ते नंतरच्या भागात ॲडव्हान्स कोर्स जेव्हा आपला सुरू होईल तेव्हा मी ते तुम्हाला शिकवणार आहे. कॅन यू प्लीज क्लोज द डोअर, किंवा विल यू मेक अ टी फॉर अस, विल यू मेक टी फॉर अस, तू आमच्यासाठी चहा बनवू शकतो का. तर येस, आमच्यासाठी चहा बनवशील का, किंवा बनवू शकतो का. म्हणजे एकतर आपण कॅनने प्रश्न विचारतो किंवा विलने प्रश्न विचारतो. म्हणजे आपण तीन गोष्टी करतो. एकतर आपण डायरेक्टली क्रियापदाने सुरुवात करतो, त्याच्या आधी आपण प्लीज लावतो आणि विनंती करतो, राईट. किंवा आपण कॅनने प्रश्न विचारतो, राईट, आणि विनंती करत असतो, किंवा आपण विलने प्रश्न विचारतो आणि विनंती करत असतो. असे असंख्य वाक्य तुम्ही बनवू शकता. असं कॅन यू सबस्क्राईब माय चॅनल, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकतात का, ही माझी विनंती आहे तुम्हाला. किंवा कॅन यू वॉच टुमॉरोज लेक्चर, or will you come to meet me tomorrow, or will you help me, will you listen my ideas, will you stand by me, or will you stand behind me, or will you stand with me, or will you go there, will you shut up please, can you understand me, can you make something for me, can you help me. अशा अनेक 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 वाक्य आपण सहजपणे बोलू शकतो. आणि एक जी आपली कृती आहे विनंती करणे, म्हणजे ज्या पण वेळी तुम्हाला वाटेल की तुम्हाला विनंती करायची आहे, तर तुम्हाला फक्त या तीन पद्धतीने ती विनंती करता आली पाहिजे. यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, की तुम्ही आज कमीत कमी प्रत्येक म्हणजे 50-50-50 वाक्य स्वतःची लिहून पाहिली पाहिजेत. ओके, मराठीमध्ये आधी लिहा आणि ती वाक्य ट्रान्सलेट करा. नो, कसं मी ते तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल, आपण जर असं गेलो, ओके, मी इकडे आलो आता मुद्दामून, हा एक पॅटर्न घेतलाय मी, आणि या पॅटर्नकडे येताना मला असं वाटलं की मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत, सोप्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये मी काय करतोय, एक साधा वाक्य लिहितो ना, तू मला अभ्यासात मदत कर. ओके, हे एक वाक्य आहे. आता हे वाक्य तुम्ही काय करा, तुमच्या पद्धतीने तुमची वही पेन तुम्ही घेतलेलंच असेल असं मी गृहीत धरतो. असं करायला पाहिजे तुम्ही, की लेक्चर ऐकताना वही पेन ठेवा सोबत, किंवा एक कागद ठेवा हवं तर. हे वाक्य तुम्ही लिहून बघा. नो, लिहून बघा म्हणजे काय, ट्राय टू राईट इट. नो, मी लिहिलं ते, हेल्प मी इन माय स्टडीज, हेल्प मी इन माय स्टडीज, किंवा विल यू हेल्प मी इन माय स्टडीज, विल यू हेल्प मी इन माय स्टडीज, माझ्या अभ्यासात तू मला मदत करशील का. और कॅन यू, म्हणजे एकच वाक्य आपण वेगवेगळ्या तिघ पद्धतीने कसं लिहू शकतो ना, मला मदत कर किंवा करा. ओके, हे वाक्य आपल्याला लिहायचं आहे. काय, हेल्प मी, सोपं काय, हेल्प मी, करेक्ट. तेच आपण कसं म्हणू, कॅन यू हेल्प मी, हेल्प मी प्लीज, इथे प्लीज राहून गेला होता, कॅन यू हेल्प मी, और विल यू हेल्प मी. हे तीनही प्रकारचे वाक्य आपण लिहिले. तिघांचा अर्थ काय होतो, एकच ऍक्शन परफॉर्म करतायत. काय, मेक रिक्वेस्ट. तिन्ही गोष्टी काय करतायत, विनंती करतायत. अशाच पद्धतीने तुम्ही कंटिन्युटी दिली पाहिजे. जसं की मला प्लीज मला भेटायला आहे, नो, किंवा प्लीज मला भेटायला ये, प्लीज. आपण असं ना, कृपया मला भेटायला ये, म्हणजे काही आपण संकटात असलो किंवा ताणात असलो किंवा आपल्याला गरज असली त्यावेळी, मग मी काय म्हणतो, प्लीज कम. हा शेवटचा जो ये आहे तो आपण आधी घेतो इंग्रजीमध्ये, प्लीज कम टू मीट मी, राईट. हेच वाक्य आपण कसं लिहिणं, कॅन यू मीट मी
प्लीज कॅन यू मीट मी. हेच वाक्य आपण प्रश्नार्थक कसं आणखी दुसऱ्या पद्धतीने म्हणा, विल यू मीट मी. याचे खूप शेड्स आहेत, पण मी ते तुम्हाला फार नाही सांगत आहे. का नाही सांगत आहे, तुमचा गोंधळ व्हायला नको. बेसिकली आपण हा बिगिनर साठीचा क्लास आहे, म्हणजे खूप सहजपणे तुम्हाला विनंती करता यावी म्हणून मी फक्त तुम्हाला 3च प्रकार सांगतोय. असे 5-50 प्रकार आहेत. would you like to help me, or would you be kind enough to help me, or will it be possible for you to help me, or if you don't mind can you help me please. असे अनेक आहेत, पण त्या थोड्याशा ॲडव्हान्स लेवलकडे आपण लगेच आता जात नाही. आपण याकडे नंतरच्या भागात जाऊ. म्हणून फक्त एक वाक्य घेतलं की आपल्याला अनेक वाक्य त्याच्यातून या 3 पद्धतीने ती विनंती करता आली पाहिजे. मला 500 रुपये देतो का प्लीज. मला 500 रुपये, मला 500 रुपये देतो का. देतो का. किंवा दे, किंवा देशील का. हे 3 आपल्याकडे आहेत. देशील का, देऊ शकतो का, देतो का, लाईक दिस ओनली. मग आपण काय म्हणू, गिव मी 500 रुपीज प्लीज. ओके. किंवा कॅन यू गिव्ह मी 500 रुपीज प्लीज, और विल यू गिव्ह मी 500 रुपीज प्लीज. अशी असंख्य वाक्य तुम्ही तयार करू शकतात. आणि तयार करण्यापेक्षा प्रत्यक्ष बोला तुम्ही ती वाक्य. ऑटोमॅटिकली तुम्हाला कळेल की येस, माझ्या डोक्यामध्ये एक विनंती आहे, तिला मला कन्वर्ट करायचं आहे, ट्रान्सलेट करायचं आहे, आणि मी ते सहजपणे बोलू शकतो अशा 3 पद्धतीने. आय होप यू आर एन्जॉईंग धिस चॅनल. सो प्लीज डोंट फॉरगेट. जर तुम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओ हवे असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला लगेच नोटिफिकेशन नवीन व्हिडिओची मिळू शकेल. विश यू ऑल द बेस्ट फॉर स्टडीज अँड हॅपी दीपावली ॲज वेल. तुमचा दिवाळीचा उत्सव जोरदारपणे साजरा करा, परंतु खऱ्या अर्थाने मनामनात दीप पेटले पाहिजेत आणि आपला बुद्धीचा प्रकाश देखील असा मस्तपैकी सगळीकडे पसरला पाहिजे, जेणेकरून सगळं जग हे उज्ज्वल आणि आनंदी आणि प्रकाशमयी होऊ शकेल. थँक्यू व्हेरी मच.